नमस्कार विद्यार्थी मित्र हो, लर्निफाय अकॅडमी निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत। इयत्ता 4थी स्पर्धा परीक्षांची तयारी आपण लर्निफाय सोबत करत आहोत आणि आज आपण इंग्रजी या विषयातील वोकॅब्युलरीचा पार्ट असणारा अतिशय महत्त्वपूर्ण घटक म्हणजे ऑपोजिट वर्ड्स म्हणजेच विरुद्धार्थी शब्द आपण आज समजून घेणार आहोत। चला तर मग सुरुवात करूयात आणि शिकूयात विरुद्धार्थी शब्द म्हणजेच ऑपोजिट वर्ड्स। बिग, स्मॉल, हॉट, कोल्ड, फास्ट चा विरुद्धार्थी शब्द आहे म्हणजे ऑपोजिट वर्ड आहे स्लो। हॅपी, सॅड, यंग, ओल्ड, अर्ली, लेट, लाइट, हेवी, हार्ड, इजी, क्लीन, डर्टी, वेट, ड्राय, rich, poor, tall, short, right, wrong, open, closed, strong, weak, full, empty, good, bad, soft, hard, high, low, near, far, loud, quiet, bright, dark, thick, thin, wide, narrow, new, old, heavy, light, beautiful, ugly, true, false, quiet, noisy, fresh, stale, deep, shallow, hard, soft, push, pull, win, lose, laugh, cry, begin, end, first, last, give, take, above, below, many, few, empty, full, day, night, awake, asleep, inside, outside, front, back, stop, go, cool, warm, enter, exit। अशा प्रकारे आज आपण
इयत्ता 4थीसाठी आवश्यक असणारे सगळे विरुद्धार्थी शब्द म्हणजेच अपोजिट वर्ड्स पाहिलेले आहेत। हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहून हे सगळे शब्द जे आहेत ते पाठ करून ठेवा, म्हणजे पेपरमधील विरुद्धार्थी शब्दावरचे जे काही प्रश्न आहेत ते आपण अचूक पद्धतीने सोडवू शकतो। चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये। लक्षात घ्या, रोज प्रदर्शित होणारा व्हिडिओ आणि त्यासोबत मिळणारी जी क्विज आहे ती क्विज आपण त्याच दिवशी पूर्ण करणं गरजेचं आहे, म्हणजे आपला अभ्यास जो आहे तो व्यवस्थित पद्धतीने चालू राहील आणि चांगल्या पद्धतीने सराव तुमचा होईल। आणि रोजच्या रोज जर तुम्ही पूर्ण केलं तर वीकली टेस्टमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं परफॉर्म करता येईल। तर त्यासाठी रोजच्या रोज व्हिडिओ पाहून टेस्ट सोडवायला विसरू नका। आणि आपण जर लर्निफाय अकॅडमीवर नवीन असाल तर जी वेबसाईट तुम्हाला दिसते स्क्रीनवर त्या वेबसाईटवर तुम्ही लॉग इन करू शकता आणि 19 ऑगस्टपासून जो कंटेंट आपण दिलेला आहे तो सर्व कंटेंट तुम्हाला तिथं मिळू शकतो। तर अशा प्रकारे लर्निफाय अकॅडमीशी कनेक्ट रहा। चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।